स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आज आपण कैरीपासून बनवलेल्या चटपटीत सकूबद्याची रेसिपी पाहणार आहोत. मी प्रीती अनंतवार. प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. कैरीचा सकूबदा बनविण्यासाठी 1 पाव कैरी घेतलेली आहे मी इथे. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये कैरीचा सकूबदा बनवायचा असेल तर बाकी साहित्याचे प्रमाण त्यानुसार वाढवावे. सकूबदा बनविण्यासाठी 1 पाव कैरी घेतलेली आहे. कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. या सर्व कैरीवरची साल काढून घेऊया आणि मगच सकूबदा बनवायचे. त्यामुळे मी इथे कैरीवरची साल काढून घेत आहे. पूर्ण 1 कैरीवरची मी साल काढून घेतलेली आहे. सकूबदा बनविण्यासाठी कैरी चिरण्याची एक पद्धत आहे. कैरी कशी चिरायची ते मी दाखवणार आहे. सर्व कैरीच्या अशा लांबट आकारामध्ये फोडे करून घ्यायचे आणि या सकूबद्यासाठी पातळ लांब आकारामध्ये कैऱ्या चिरून घ्यायच्या आहे. पाहू शकता आपण लांबट आकारामध्ये कैऱ्या चिरून घेतलेल्या आणि अशा पद्धतीने छोटे छोटे पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहे. कैरीचे काप करून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व कैऱ्यांचे काप करून घेतलेले आहे. पाहू शकता खूप जाड नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. याच प्रकारे सर्व कैरीच्या फोडी करून घेतलेले आहे. सकूबदा बनविण्यासाठी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये मोठ्या चमच्याने 2 चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. तेलाला चांगलं गरम होऊ देऊया. तेल गरम झाल्यावर गॅसची फ्लेम स्लो करावी आणि यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथी दाणे टाकलेले. सर्व दाणे तडतडावे आणि मग त्यामध्ये कैरीच्या फोडी टाकून घेतलेले आहे. सर्व मिश्रण स्लो गॅसवरच परतून घ्यायचे. सर्वात महत्त्वाची टीप, तेलामध्ये जिरे, मोहरी आणि मेथी दाणे छान तडतडले पाहिजे आणि मगच कैरीच्या फोडी टाकून यावर प्लेट झाकून 1 मिनिट वाफ आणून घ्यावी. जास्त वेळ वाफवलं तर या कैरीच्या फोडी पातळ असल्यामुळे खूपच जास्त नरम होतील. त्यामुळे मी 1 मिनिट वाफवून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि कढई ओट्यावर घेऊन किंवा शेगडी गॅसवर जरी ठेवलेली असेल तरी गॅस बंद करावा आणि मगच मसाले टाकून घ्यायचे. गॅस बंद करून ओट्यावर मी कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये छोट्या वाटीने अर्धी वाटी जिरे पावडर घेतलेली आहे आणि त्या छोट्या वाटीने अर्धी वाटी मोहरी पूड घेतलेली आहे. हे प्रमाण 1 पाव कैरीच्या फोडीसाठी घेतलेलं आहे. या चमच्याच्या साहाय्याने मी इथे जिरे पूड मोजून टाकते. साधारण 2 चमचे जिरे पावडर टाकलेली आहे आणि या चमच्याने मोजले असता 2 चमचे मोहरीची पूड टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात लोणचं बनवायचं असेल तर त्यानुसार बाकी साहित्याचे प्रमाण टाकून घ्यावं. 1 छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे लाल तिखट टाकलेले आहे. तिखटचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये टाकण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या वाटीप्रमाणे म्हणजे छोट्या वाटीने 1 वाटी तीळ भाजून घेतलेली आहे आणि 1 वाटी गूळ किसून दोन्ही मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण यामध्ये टाकून घेणार आहोत. या छोट्या वाटीने तीळ आणि गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं जास्तच असायला हवं. यामध्ये मिठाचं प्रमाण जर कमी झालं तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मिठाचं प्रमाण तोंडभरच असायला हवं. सर्व मिश्रण चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तीळ आणि जे गुळाचं मिक्सरमधून फिरवलेलं मिश्रण टाकलं ते सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. कढई गरम असल्यामुळे सर्व मिश्रण चांगलं मिक्स होऊन जाईल. जर कढई थंड झाली असेल तर पुन्हा 1 मिनिट गॅसवर गरम करून घ्यावी आणि सर्व मिश्रण तीळ आणि गुळाचं मिक्स करून घ्यायचं. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स केल्यानंतर थोडंसं टेस्ट करून पाहावं. यामध्ये मिठाचं किंवा गुळाचं प्रमाण कमी वाटल्यास पुन्हा टाकून घेऊ शकता. थोडा वेळ झालेला आहे. लोणच्याचा रंग सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. अजून एक सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे सर्व मिश्रण म्हणजे सकूबदा पूर्णपणे थंड झाल्यानंतर मगच बरणीमध्ये भरून ठेवावा. ही एक महत्त्वाची टीप आहे. हा सकूबदा 4-5 दिवस ठेवल्यानंतर अजूनच छान मुरतो. प्लेटमध्ये दाखवलेला सकूबदा आता बनवलेला आहे आणि अजून एक सकूबदा मी दाखवते, त्याला 4-5 दिवस झालेला आहे. पाहू शकता दोन्ही मधला फरक. 4-5 दिवसापूर्वी बनवलेला सकूबदा अजून छान मुरलेला आहे. थोडासा सकूबदा मी खाऊन पाहिलेला आहे. याची चव सुद्धा अगदी मस्त झालेली आहे. काही कैऱ्या खूपच जास्त आंबट असतात तेव्हा चव पाहून आवश्यकता वाटल्यास गुळाचं प्रमाण टाकू शकता. या सकूबदाच्या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या प्रकारे लोणचे कशी बनवायचे त्याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेला आहे. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे हा सकूबदा जर कोय धरलेल्या कैरीपासून बनवलेला नसेल तर फ्रीजमध्ये ठेवावा किंवा मेच्या शेवटी आणि जूनच्या स्टार्टिंगला जेव्हा आपण कैऱ्या घेतो त्या कैऱ्या कोय धरलेल्या असतात म्हणजे चांगल्या कडक असतात तेव्हा लोणचं बनवलं म्हणजेच या पद्धतीने सकूबदा बनवला तर तो सकूबदा बाहेर वर्षभर राहतो. त्यामध्ये मिठाचं प्रमाण व्यवस्थित असायला हवं. मीठ जर कमी झालं तर सकूबदा खराब होण्याची शक्यता असते. ही रेसिपी माझ्या मम्मीने बनवलेली आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.